नमस्कार, योगितास किचनमध्ये आपलं स्वागत आहे। कोकणात गणपतीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात, तर त्यामध्ये धिरडी सुद्धा बनवली जातात। तर आज मी तुम्हाला धिरडी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी तांदूळाचे पीठ, अर्धी वाटी रवा, पाव वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी गूळ, 2 चमचे सफेद तीळ, 1 चमचा वेलची पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि चिमूटभर मीठ। प्रथम गॅसवर एक पातेलं ठेवून त्यात 2 वाटी पाणी घालायचं आहे। पाण्यात चिमूटभर मीठ घालूया। आता गूळ घालून पाण्यात चांगलं विरघळून घ्यायचं आहे। आता तीळ, वेलची पावडर, हळद पावडर, गव्हाचं पीठ घालून ढवळून घ्यायचं आहे। आता रवा आणि तांदूळाचे पीठ घालून मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे। मिश्रणावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आता मिश्रण परातीमध्ये काढून घेऊन चांगले मळून घ्यायचे आहे। आता मिश्रणाचा छोटा गोळा हातावर घेऊन लांबट आकार देऊन दोन्ही टोके जोडायचे आहेत। आपण हात जोडतो अशा प्रकारे त्याचा आकार असतो। अशा प्रकारे मी सर्व धिरडी तयार करून घेतली आहेत। आता गॅसवर मीडियम आचेवर धिरडी तळून घेऊया। दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत धिरडी तळून घ्यायची आहे। अशाच प्रकारे मी सर्व धिरडी तळून घेतली आहे। आमच्याकडे कोकणात गणपती विसर्जनाच्या दिवशी नैवेद्यासाठी धिरडी बनवली जातात। तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राइब करा। धन्यवाद।